आपण थेट गोपीनाथ गडावरती जाऊया। आमचे प्रतिनिधी गोविंद शेळके तिथे उपस्थित आहेत आणि प्रकाश महाजन सुद्धा गोविंद शेळके यांच्या सोबत आहेत। गोविंद, दरम्यान धनंजय मुंडे इथे पोहोचलेले आहेत अभिवादन करण्यासाठी। गोविंद, धनंजय मुंडे पोहोचलेत। हो, धनंजय मुंडे यांनी खरं तर सकाळीच ट्विट केलं होतं, ज्यामध्ये त्यांनी म्हटलं की आप्पा आजचा दिवस खरं तर तो उजळू नये असंच आम्हाला सगळ्याला वाटत होतं। आणि त्यांनी सगळ्यात त्याच्यामध्ये समर्पक अशी भावना व्यक्त केली आहे की आजही तुमचा आवाज आमच्या कानात घुमतोय। म्हणजे धनंजय मुंडेंचं हे ट्विट आहे, फार बोलकं आहे। आणि यापूर्वीसुद्धा अनेक वेळा धनंजय मुंडे स्वतः गोपीनाथ गडावरती येऊन गोपीनाथ मुंडे यांच्या अभिवादन करत असतात। आज ते हेलिकॉप्टरने आलेत, विशेष म्हणजे आता ते दर्शन घेत आहेत। आणि त्यांची ही भावना त्यांनी ट्विटच्या माध्यमातून दिली आहे की आप्पा, जे गोपीनाथ मुंडे यांना आप्पा म्हणून हाक मारायचे, तर ते म्हणतात की आप्पा आजही तुमचा आवाज माझ्या कानामध्ये घुमतो आहे। आपण धनंजय मुंडेंनाच विचारणार आहोत की काय नेमकी त्यांची भावना आहे। तर मी प्रयत्न करतोय त्यांची प्रतिक्रिया आपल्यापर्यंत पोहोचवण्याची। साहेब, तुम्ही आज सांगितलं की आप्पा तुमचा आवाज आजही घुमतोय कानामध्ये। ही खरी गोष्ट आहे। आयुष्यातले अनेक वर्ष त्यांच्यासोबत सावलीसारखं मला त्या संघर्षाच्या काळात सोबत राहता आलं। आणि तो सामान्य माणसाच्या प्रश्नावरती, तो संघर्षाचा जो त्यांचा आवाज होता, तो आजही सामान्य माणसाच्या प्रश्नाचा तो त्यांच्या मुखातून निघालेला आवाज माझ्या कानात घुमतोय, ही वस्तुस्थिती आहे। आजही मी स्वतः त्यांच्यासोबत राहिल्यानंतर सामान्य माणसासाठी, या बीड जिल्ह्यासाठी, ऊसतोड मजुरांच्यासाठी जे काही स्वप्न होतं, ते स्वप्न त्यांचं आज मी सत्यत आहे पूर्ण करायचा प्रयत्न करतोय। ऊसतोड मजूर महामंडळासाठी अथक परिश्रम घेऊन आज कुठेतरी महामंडळ ते अस्तित्वात आणलं। आणि अस्तित्वात आणलं नाही तर ते महामंडळसुद्धा पिढ्यानपिढ्या अतिशय चांगलं चालावं, याच्यासाठी विधिमंडळामध्ये निर्णय केला की या महाराष्ट्रामध्ये 1 टन जरी ऊस कुठेही गाळला गेला तर 10 रुपये हे कारखान्यांनी त्या ठिकाणी ऊसतोड मजुरांच्या महामंडळाला देणं आणि 10 रुपयाला 10 रुपये सरकारने देणं, हे ऊसतोड मजुरांच्या प्रती त्यांचं जे काही प्रेम, त्यांचं जे काही नातं होतं, ते नातं ते गेल्यानंतर सुद्धा मी या ठिकाणी या महाविकास आघाडीच्या सरकारच्या माध्यमातून एक प्रयत्न केला। त्यांचं प्रत्येक स्वप्न पूर्ण करायचा प्रयत्न, हे एक कुटुंबातलं म्हणून सुद्धा, आणि अनेक वर्ष त्यांच्यासोबत सावलीसारखा राहिल्यानंतर त्यांच्यातले जे काही मी पाहिलं, जे माझ्यात आलं, मी जे काही अंगीकृत केलं, ते पूर्ण करण्यासाठी अथक परिश्रम घेणार। देशात आणि राज्यात कोणतीही राजकीय घटना घडली की अनेक वेळा लोकांना वाटतं की इथं जर मुंडे साहेब असते तर त्यांनी हा निर्णय घेतला असता। आपल्याला असं कधी वाटतं का कुठल्या घटनेवर? अनेक असे निर्णय आहेत, अनेक अशा गोष्टी आहेत की ज्या स्वर्गीय मुंडे साहेब या ठिकाणी जर आज आपल्यात असते तर अनेक गोष्टी, अनेक वेगवेगळ्या पद्धतीने ज्या काही महाराष्ट्रामध्ये मागच्या 6-5 वर्षामध्ये आपण पाहतोय घटना घडल्या, त्या कदाचित घटना घडल्या नसत्या। एक वेगळं महाराष्ट्रामध्ये सौहार्दपूर्ण वातावरण आपल्याला या ठिकाणी राजकीय पाहायला मिळालं असतं। पवार फॅमिलीतली एक व्यक्ती म्हणजे सुप्रियाताई स्वतः गोपीनाथ गडावरती आला होता, मला पहिल्या व्यक्ती की ज्या स्वतः याच्या अगोदरही मला आठवतं की एकदा साहेबांनी सुद्धा या गडावरती येऊन दर्शन घेतलेलं आहे। आणि त्यानंतर सुप्रियाताई स्वतः या ठिकाणी आल्या आणि या गडावर येऊन स्वर्गीय मुंडे साहेबांच्या समाधीला नतमस्तक झाल्या। हे विषय राजकीय विचारधारा, राजकीय विचारधारेचा एकमेकाचा विरोध वेगळा, आणि एखाद्या संघर्षातून निर्माण झालेल्या नेतृत्वाला ते नेतृत्व आपल्यातून गेल्यानंतर इथं येऊन त्या संघर्षाला नतमस्तक होणं, हे कुठल्याही आजच्या पिढीतल्या राजकीय नेत्याला
हे स्वाभाविक आहे आणि जे झालंय ते मनातून झालंय, स्वयंस्फूर्त झालेलं आहे. आजची कोणती आठवण आठवते साहेबांच्या आधीचं दर्शन घेताना तुमची नेमकी? मला आठवतं ज्यावेळेस त्यांनी आग्रह करून मला माझ्या जीवनातली पहिली राजकीय निवडणूक ही स्वर्गीय मुंडे साहेब ज्या जिल्हा परिषद गटातून 1978ला निवडणुकीला उभे राहिले त्याच जिल्हा परिषद गटातून धनंजयनी सुद्धा उभं राहायला पाहिजे म्हणून आग्रह धरलाच नाही तर माझ्या वडिलांशी वादसुद्धा घातला आणि मला त्या पट्टी वडगाव जिल्हा परिषद गटातून उभं केलं आणि तिथून खऱ्या अर्थानं माझ्या राजकीय जीवनाची सुरुवात झाली. तो जो क्षण आहे त्या क्षणाने त्या विजयाने माझ्या संबंध राजकीय आजपर्यंतच्या प्रवासाची ती सुरुवात आहे. तर यंदा आपण ऐकलं की धनंजय मुंडे हे सांगत होते की त्यांच्या राजकीय आयुष्याची सुरुवातच मुळात गोपीनाथ मुंडे यांच्या प्रेरणेतून झाली होती आणि तीच प्रेरणा घेऊन आज मी काम करतो. हे सुद्धा धनंजय मुंडे यांनी आज गोपीनाथ मुंडे यांच्या समाधीचं दर्शन घेतल्यानंतर सांगितलं आहे. अर्थातच आजचा दिवस त्यांच्यासाठी खूप भावनिक दिवस आहे आणि गोपीनाथ मुंडे आज हयात असते तर राजकीय चित्र वेगळं असतं असं सुद्धा धनंजय मुंडे म्हणतात. गोविंद, धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल. आणि आज आपले वडील गोपीनाथ मुंडे यांच्या आठवणीनं खासदार प्रीतम मुंडे यांना अश्रू अनावर झाले. आज सकाळी त्यांनी गोपीनाथ गडावरती जाऊन वडिलांच्या प्रतिमेसमोर नतमस्तक होत अभिवादन केलं. गोपीनाथ मुंडे यांचं आजच्याच दिवशी 8 वर्षांपूर्वी अकाली निधन झालं. खूप मोठा धक्का हा मुंडे कुटुंबियांसाठी आणि सोबतच गोपीनाथ मुंडे यांच्या अनेक कार्यकर्त्यांसाठी आणि चाहत्यांसाठी होता. कारण ध्यानीमनी कुणाच्याही नव्हतं, कल्पना नव्हती. ते दिल्लीत होते, त्यांच्यावरती कॅबिनेट मंत्रिपदाची जबाबदारी दिली गेली होती. काही दिवसांपूर्वी शपथविधी झालेला होता नव्या सरकारचा आणि अचानक एका अपघातामुळे गोपीनाथ मुंडेंना आपला जीव गमवावा लागला. आज आपल्या वडिलांच्या आठवणीत प्रीतम मुंडे या भावूक झालेल्या पाहायला मिळाल्या. एबीपी माझा, उघडा डोळे बघा नीट.